संशयात्मा विनश्यती, आमच्या ग्रंथांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. संशय विनाश घडवून आणतो. पण सतीच्या मनात संशय आला. जय सच्चिदानंद म्हणतायत माझे स्वामी, पण ज्यांच्याकडे बघून ते नमस्कार करतायत ते रडतायत. आणि जर ते रडतायत, जर त्यांना शोक आहे, तर ते सच्चिदानंद कसे? सतीजींनी शिवजींना प्रश्न विचारला, स्वामी सच्चिदानंद का म्हणून म्हणताय? ते रडतायत. शिव म्हणाले, देवी संशय घेऊ नकोस, नमस्कार कर. ती म्हणते, नाही माझा विश्वास बसत नाही. शिव म्हणाले, देवी तुझा विश्वास जर बसत नसेल तर परीक्षा घेतेस का? ती म्हणाली, होय परीक्षाच घेते. आणि सती परीक्षा घेण्यासाठी निघाली. परीक्षा घेण्यासाठी निघाली. शिव म्हणाले, तू परीक्षा घेऊन येत नाहीस तोपर्यंत मी याच ठिकाणी या वटवृक्षाखाली थांबतो. पण शिवजींच्या मनात आलं, आता सतीचं कल्याण नाही होणार, काहीतरी अघटित घडणार. शिव बरोबर गेले नाहीत. शिवजींनी सोबत जायचं होतं ना हो, शिव का सोबत गेले नाहीत? मंडळी, जिथं संशय येतो तिथं विश्वास कधीही सोबत करत नाही. संशय आणि विश्वास एकमेकांच्या सोबतीनं कधीही चालू शकत नाहीत. सती एकटी गेली. पण रामरायांच्या जवळ जात असताना तिनं जानकीजींचं रूप घेतलं. तिनं सतीचं रूप त्यागलं आणि सीताजींचं रूप घेतलं. आणि रामराय जानकी म्हणून ज्या वृक्षाला कवटाळतायत त्यांच्या समोरून येऊन ती म्हणू लागली, भगवान अहो मी इथंच तर आहे ना. भावार्थ रामायण. जानकी रामरायांच्या पाठीमागून चालत होती. जानकी रामरायांना ओलांडून पुढं कधीच गेली नाही. पण सती परीक्षा घेण्यासाठी गेलीये, सीतेचं रूप घेतलंय आणि पाठीमागून नाही पुढून येतेय. अहो मी इथंच तर आहे ना. रामचरितमानस सांगतं, लक्ष्मणजी सुद्धा अचंबित झाले. लक्ष्मणजींना सुद्धा वाटलं, अरे जानकीजीच आहेत की काय? रामजींनी सतीकडे पाहिलं, एका क्षणात ओळखलं आणि ओळखून म्हणाले, आई भगवान शिवजींना वेगळीकडे ठेवून आपण या वनात एकट्या कुठं फिरताय? शिवजी कुठं आहेत? सतीच्या लक्षात आलं, ओळखलं मला. सती घाबरली. मनात संशय जो होता तो निघून गेला. मनात भीती आली. माझे स्वामी मला सांगत होते परीक्षा घेऊ नकोस, त्यांचं न ऐकता मी आले. ती गडबडली, ती घाबरली, परत निघाली. परत जाता जाता मागं वळून बघतीये तर सतीला राम, लक्ष्मण आणि जानकीजींचंही दर्शन झालं. मग तर ती अधिकच गोंधळून गेली. तशीच निघाली. मग ब्रह्मा, विष्णू, महेश अनेक रूपामधून प्रकट झालेले दिसले. सती जास्तच गोंधळली. लवकरात लवकर भगवान शिव ज्या ठिकाणी उभा आहेत तिथं येऊन पोचली. सतीनं शिवजींच्या जवळ आल्यानंतर शिवजींनी विचारलं, सती घेतलीस परीक्षा? सतीनं खरं सांगायला हवं होतं ना. सतीनं खरं उत्तर दिलं नाही. सती म्हणाली, स्वामी कछुन परीक्षा लेनी गोसाई. स्वामीजी मी परीक्षा नाही घेतली. परीक्षा लेनी गोसाई, कछुन परीक्षा लेन गोसाई. कीन प्रणाम तुम्हारी गिनाई, कीन प्रणाम तुम्हारी गिनाई. कछुन परीक्षा लेन गोसाई, कछुन परीक्षा लेन गोसाई. कीन प्रणाम तुम्हारी गिनाई, कीन प्रणाम तुम्हारी गिनाई. सती म्हणाली, भगवान मी परीक्षा घेतली नाही, मी
आपण सांगितल्याप्रमाणे मीही त्यांना नमस्कार केला, वंदन केलं आणि परीक्षा न घेता मी माघारी आली आहे. शिवजींच्या लक्षात आलं सती काहीतरी लपवते आहे. शिवजी ध्यानस्थ झाले. ध्यानामधून त्यांनी पाहिलं आणि शिवजींच्या लक्षात आलं सतीनं सीताजींचं रूप घेतलं होतं. सती जानकी बनली होती आणि शिवजींच्या मनात भावना निर्माण झाली. जानकीजींना मी माता म्हणून बघतो, जानकीला मी आई स्वरूप मानतो. माझी पत्नी माझ्या आईच्या रूपामध्ये गेली तर आता पत्नी स्वरूपाने तिचा मला त्याग करावा लागेल. आणि शिवजीच्या अंतःकरणानं सतीचा त्याग केला. सतीचा पत्नी स्वरूपाने त्याग झाला. शिवजींनी त्याग केला त्यावेळेला आकाशवाणी प्रकट झाली. हे भगवान शिव, अशी प्रतिज्ञा केवळ आपणच करू शकता. आकाशवाणी उद्गारली. आकाशवाणी सतीला सुद्धा ऐकू आली होती. सतीच्या लक्षात आलं शिवजींनी काहीतरी प्रतिज्ञा केली आहे, माझ्याकडून चुकलं होतं. काही बोलली नाही, विचारण्याचा प्रयत्न केला पण शिवजींना सांगितलं नाही. कैलासावरती पोहोचले. कैलासावरती पोहोचले आणि कैलासावर पोहोचल्याबरोबर शिव ध्यानस्थ झाले. शिव ध्यानस्थ झाले. वटवृक्षाखाली शांत रस समाधीस्थ झाल्याची स्थिती भगवान शिव ध्यानस्थ झालेले आहेत. सतीच्या मनात कळून चुकलं होतं. शिवजींना सत्य कळलं आहे. शिवजींनी माझा त्याग केलेला असावा. सतीला दुःख झालंय. सतीला अंतःकरणात खंत दुःख रूपानं प्रकट झाली आहे. ती सैरभैर झाली. रामचरितमानस सांगतं शिवजींची ही समाधी 87,000 वर्ष राहिली. शिवजी समाधीस्थ आहेत. काही कालावधीनंतर शिवजींनी आपले डोळे उघडले. शिवजींनी डोळे उघडले. समोर सतीला पाहिलं. म्लान चेहऱ्याची सती, दुःखी सती हात जोडून उभा राहिली. शिवजींच्या शेजारी येऊन बसण्याचा प्रयत्न तिने केला. त्यावेळेला शिवजींनी थांबविलं आणि भगवान शिव म्हणाले सती शेजारी बसू नकोस. आता तुझी जागा माझ्या समोर. सतीच्या लक्षात आलं पत्नी स्वरूपाने शेजारी बसण्याचा माझा अधिकार मी गमावून बसले आहे.